Okay friends, firstly introduce to me. My name is Mule DA from Ambajogai. I have completed my MSc from Dr. Babasaheb Ambedkar Marathwada University Aurangabad and completed my B.Ed from North Maharashtra University of Jalgaon and completed my Agri under the University of Parbhani, and I have completed my research work under the guidance of Dr. A.S. Bhukta. I have 17-year teaching experience in a different colleges and institute and private coaching classes. Now I have the teaching experience in 10 years in junior college and 3 years in a senior college. Now today we have started the most essential topic belongs to the 12th NCERT reproduction units. सिलेबसला स्टार्ट करण्याच्या पूर्वी जो आपण 12चा सिलेबस जर पाहिला तर याला आपण 5 पार्ट्स मध्ये काय केलेलं आहे, डिस्ट्रीब्युशन्स केलेलं आहे आणि त्यांना आपण युनिट हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे टोटल 12चा सिलेबस पाहिला तर 5 आर्टिकल मध्ये त्याला डिस्ट्रीब्युशन्स केलं आहे. त्यातलं जे पहिलं युनिट आहे ज्याला म्हणतो आपण रिप्रोडक्शन, अँड दॅट युनिट इट कन्सिस्ट ऑफ मेन 4 टॉपिक. फर्स्ट वन इज द रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम, second one is the reproduction in flowering plant, third one is known as the human reproduction, and last one that is called as the reproductive health. असं 4 टॉपिकनी म्हणून हे युनिट तयार केलेलं आहे. ज्या युनिटवर नीटनुसार जर आपण त्याचं क्लासिफिकेशन्स पाहिलं तर जवळपास 8 ते 10 क्वेश्चन्स हे तुम्हाला या रिप्रोडक्शन्स युनिटवर विचारले जातात. प्रीवियस इयरचे जर नीटचे पेपर्स तुम्ही पाहिले असतील तर त्यांच्यामध्ये नियर अबाउट 32 to 40 मार्क्सला वेटेज असणारं युनिट आहे. ज्या युनिटला काय म्हणतो आपण, रिप्रोडक्शन. ज्यांच्यात 4 टॉपिक आहेत त्यामधील 3 टॉपिक हे सेक्शुअल रिप्रोडक्शनशी रिलेटेड आहेत. म्हणजेच अप्रॉक्सिमेटली 75% पार्ट हा रिप्रोडक्शन मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शनचा आहे आणि 25 पार्ट हा एसेक्शुअल रिप्रोडक्शन्स कडे आहे. म्हणून आपण त्यातला हा जो सेकंड नंबरचा टॉपिक आहे तो स्टार्ट करतोय. ज्या टॉपिकचं नाव काय आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लावरिंग प्लांट. Before starting the sexual reproduction in flowering plant, I will just introduce about the what is meant by flowering plant, what is meant by reproduction, what is the mean by sexual reproductions. म्हणजेच आपल्याला जे बेसिक कन्सेप्ट एकदा लक्षात आलं तर या टॉपिक मध्ये आपल्याला काय स्टडी करायचं आहे हा पार्ट आपल्या लक्षात येईल. तर स्टार्ट करतोय आपण. फर्स्ट वर्ड काय दिला इथं, फ्लावरिंग प्लांट्स. मग फ्लावरिंग प्लांट्स हा शब्द जेव्हा तयार झाला त्यावेळेस आम्हाला एक वाक्य लक्षात येतं की प्लांट ज्यावेळेस म्हटलं तर होल प्लांटचं क्लासिफिकेशन आपण बेसिकली 2 टाइप्स मध्ये करतात. एकाला म्हणतो आपण फ्लावरिंग प्लांट आणि दुसऱ्याला म्हटलं आपण नॉन फ्लावरिंग प्लांट. इन सिम्पली द ऑल प्लांट किंगडम which is basically divided into the main 2 group depending upon the presence and absence of flower. Those plants which having the flower, such type of plant is known as the flowering plant, and those plants they do not bear, they do not produce the flower throughout its life. Such type of plants is known as the non-flowering plant, and in scientifically language these are also known as the phanerogamous and cryptogamous. ज्याला आपण फ्लावरिंग प्लांट्स म्हटलं तर फ्लावरिंग प्लांट्सला दुसरं नाव काय देतो आपण, फ्लावरिंग प्लांट्स इज ऑल्सो नोन एज द फेनोरोगॅमस और विच इज ऑल्सो नोन एज द स्पर्मॅटोफायटा. कोणता प्लांट्स म्हणतो आपण त्याला, स्पर्मॅटोफायटा, और विच इज ऑल्सो नोन एज यालाच काय म्हणतो आपण, फेनेरोगॅमस. सो फेनेरोगॅमस असेल किंवा स्पर्मॅटोफायटा असेल तर या प्लांट्सला कोणतं प्लांट्स म्हणतो आपण, फ्लावरिंग प्लांट. तर फर्स्ट ऑफ ऑल फ्लावरिंग प्लांट इज ऑल्सो नोन एज द स्पर्मॅटोफायटा विच इज ऑल्सो नोन एज द फेनेरोगॅमस. इट मीन्स दॅट दोज प्लांट्स विच हॅविंग the flower or bear the flower, such type of plants is known as the flowering plant. मग प्लांटला क्लासिफाय किती पार्ट्स मध्ये केलं, 2 पार्ट्स मध्ये. एकाला काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड एज द क्रिप्टोगॅमस अँड अनदर वन इज नोन एज द फेनेरोगॅमस. So how many types of plants? Basically these plants are divided into the main 2 types. First one is the cryptogams and second one is the phanerogams. Now
These cryptogams is known as the non-flowering plants. कोणतं प्लांट्स म्हणतो आपण त्याला? नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स. अँड फेनोरोगॅमस इज ऑल्सो नोन ॲज द फ्लॉवरिंग प्लांट्स. कोणते प्लांट्स म्हणतो आपण त्याला? फ्लॉवरिंग प्लांट्स. सो फ्लॉवरिंग प्लांट्स इज ऑल्सो नोन एज द फेनोरोगॅमस, अँड दॅट फेनोरोगॅमस विच इन्क्लूड द मेन two group of the plants. First one that is known as the gymnosperms, and another one is the angiosperms. किती टाइपचे प्लांट्स म्हटलं आपण? फेनोरोगॅम्स. फेनोरोगॅम्स means these plants which bear the flower. That's why these plants is also known as the flowering plant. And this flowering plant or phanerogamous further divided into the main two groups. One is the gymnosperm and another one is the angiosperm. So gymnosperm is also known as the flowering plant. Angiosperm is also known as the flowering plant. So flowering plant is also known as the phanerogams because those plants which bear the flower, such type of plants is known as the flowering plant, or which is also known as the phanerogams, including main two group. One is the gymnosperm and another one is the angiosperm. So what is the basic difference between the gymnosperm and angiosperm? Because both plants which bear the flower, म्हणून यांना काय म्हटलं मी? फ्लॉवरिंग प्लांट. पण जेव्हा आपण जिम्नोस्पर्म आणि एंजियोस्पर्मला डिफरन्शिएट करतात तर तिथे क्रायटेरिया आपण पाहिलेला आहे, डिपेंडिंग अपॉन द सीड. कोणता शब्द येतो? डिपेंडिंग अपॉन द सीड. मग या ठिकाणी सीड बिअरिंग प्लांट दॅट इज कॉल्ड एज द स्पर्मॅटोफायटा. स्पर्मॅटोफायटा, स्पर्मॅटो शब्दाला तर स्पर्मॅटो मीन्स सीड. स्पर्मॅटोला अर्थ काय असतो? पण सीड. म्हणून त्याला आपण सीड बिअरिंग प्लांट्स असं म्हणतात. ज्या प्लांट्सला सीड्स असतात त्याला काय म्हणतो आपण? सीड बिअरिंग प्लांट. मग सीड जर असतील तर त्यामुळे त्याला नाव काय पडलं? स्पर्मॅटोफायटा. फ्लावर आहेत पण काय म्हटलं? फेनोरोगॅमस. मग जिम्नोस्पर्म मध्ये फ्लावर आहेत का? आहे. एंजियोस्पर्म मध्ये फ्लावर आहेत का? आहेत. पण दोघातला डिफरन्स काय की जे सिंपल टाईपचं फ्लावर ज्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे त्यांना आपण काय म्हणतात? जिम्नोस्पर्म. आणि जे हायली इव्हॉल्व्ड डेव्हलप्ड फ्लावर्स आहे ते कुणामध्ये असतं? एंजियोस्पर्म. म्हणून जिम्नोस्पर्म आणि एंजियोस्पर्म हे दोन्ही जरी फ्लॉवरिंग प्लांट्स असतील तर ॲक्च्युअल ट्रू फ्लॉवरिंग प्लांट्स कुणाला म्हटलं जातं? एंजियोस्पर्मिक प्लांट. सो एंजियोस्पर्मिक प्लांट इज ऑल्सो नोन ॲज द ट्रू फ्लॉवरिंग प्लांट्स. पण एंजियोस्पर्मिक प्लांट्सला काय म्हणतो आपण? ट्रू फ्लॉवरिंग प्लांट. मग जिम्नोस्पर्म मध्ये फ्लावर आहेत का? आहेत. पण फ्लावर कसे असतात? सिंपल टाईपचे. आणि यांच्यामध्ये सिंपल टाईपचं स्ट्रक्चर आणि सीड्स कसे असतात? नेकेड असतात. सीड जे आहेत ते सीड्स कसे असतात? नेकेड सीड्स आहेत. आणि फ्लावर जे आहे ते फ्लावर हे कोणत्या टाईपचं असतं? सिंपल टाईपचं स्ट्रक्चर हे जिम्नोस्पर्म मध्ये आहे. पण जर आपण एंजियोस्पर्म मध्ये पाहिलं तर एंजियोस्पर्म मध्ये हे फ्लावर वेल डेव्हलप्ड आहे. म्हणून एंजियोस्पर्मला कोणतं प्लांट्स म्हणतो आपण? ट्रू फ्लॉवरिंग प्लांट्स. अँड दॅट एंजियोस्पर्मिक प्लांट्स विच having the seed and that seeds which is enclosed in a fruit. कुणामध्ये इन्क्लोज केलं जातं? फ्रुट्स मध्ये. म्हणून सिंपल आपण एंजियोस्पर्मचे डेफिनेशन्स काय करतात? द प्लांट्स विच हॅव्हिंग द फ्लावर and seeds are enclosed inside the fruit, such type of plant is known as the angiospermic plant. एवढ्यातून फक्त कोणते शब्द लक्षात ठेवायचे? आपण रिप्रोडक्शन मध्ये कोणता टॉपिक स्टार्ट केला आहे? सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लॉवरिंग प्लांट. रिप्रोडक्शन पाहण्याच्या आधी आपण फर्स्ट इंट्रोडक्शन कशाचं पाहतोय? फ्लॉवरिंग प्लांट. कुणाला म्हणायचं मग फ्लॉवरिंग प्लांट? ज्या प्लांट्सला फ्लावर येतात अशा प्लांट्सला काय म्हणायचं? फ्लॉवरिंग प्लांट. मग सर्वच प्लांटला फ्लावर येतात का? नाही आहेत. म्हणून आपण त्यांची दोन ग्रुप पाडलं. दोज प्लांट दे डू नॉट प्रोड्यूस द फ्लावर, डू नॉट बिअर द फ्लावर थ्रू आउट इट्स लाईफ, सच टाइप ऑफ प्लांट्स इज नोन एज द नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स विच इज ऑल्सो नोन एज द क्रिप्टोगॅमस. आपल्याला कोणता स्टडी करायचा आहे? फ्लॉवरिंग प्लांट. दुसऱ्याचं नाव काय दिलं आपण? फेनोरोगॅम्स. व्हॉट इज द फेनोरोगॅमस? those plants which bears the flower. That's why these plants is known as the flowering plant, and flowering plant is also known as the phanerogamous. आपल्याला क्रिप्टोगॅम्स आणि फेनोरोगॅम्स यापैकी कोणता ग्रुप स्टडी करायचा आहे? फेनोरोगॅमस. मग फेनोरोगॅमस म्हटलं तर दुसरं नाव आलं फ्लॉवरिंग प्लांट. पण यांच्यामध्ये किती ग्रुप इन्क्लूड आहेत? दोन. एकाचं नाव जिम्नोस्पर्म आणि दुसऱ्याचं नाव एंजियोस्पर्म. बिकॉज बोथ plants which having the flower, that's why these are also known as the flowering plant. But the main difference,
in gymnosperm the seeds are formed but that seeds are naked, they do not present, they do not include inside the fruit, that's why the seeds are naked, that's why these are also known as the gymnosperm and flowers are very simple as compared to the angiosperm. पण जेव्हा आपण angiosperm चा विचार केला तर angiosperm which having the flower and that flower is the well developed and which having the highly evolved group, that is called as the angiosperm. That's why this angiosperm is also known as the true flowering plant and that flower which produce काय प्रोड्यूस करतो, विच प्रोड्यूस द सीड्स अँड फ्रूट. म्हणजेच या एंजिओस्पर्मिक प्लांट्स मधलं जो एंड पॉइंट आहे तो डेव्हलपमेंट ऑफ सीड आहे आणि फ्रूट आहे. तर म्हणून ट्रू फ्लावरिंग प्लांट जर कुणाला म्हटलं तर काय म्हणायचं, एंजिओस्पर्म. पण फर्स्ट फ्लावरिंग प्लांट इज ऑल्सो नोन ॲज द स्पर्मॅटोफायटा विच इज ऑल्सो नोन ॲज द फेनोरोगॅमस अँड विच इज ऑल्सो नोन ॲज, यांनाच म्हणतो आपण एंजिओस्पर्मिक plants, and that angiospermic plants basically divided into the main two group of organ. मॉर्फोलॉजी मध्ये तुम्ही एंजिओस्पर्मिक प्लांटचं जे मॉर्फोलॉजिकल स्ट्रक्चर पाहिलं असेल किंवा जे ट्रू ऑर्गन स्टडी केले असतील तर इथं त्याचा एक शब्द लक्षात ठेवायचं, एंजिओस्पर्मिक प्लांट्स मध्ये जे ट्रू ऑर्गन्स आहेत, काय म्हटलं आपण त्याला, ट्रू ऑर्गन्स आहेत, ते बेसिकली आपण जर स्टार्ट केलं तर फर्स्ट ऑर्गन कोणता डेव्हलप होतो, रूट आहे. यांच्यानंतर कोणता पार्ट आहे, स्टेम आहे. त्यानंतर कोणता पार्ट येतो, लीफ आहे. यांच्यानंतर येणारा कोण आहे, फ्लावर आहे. फ्लावरच्या नंतर काय डेव्हलप होतं, सीड्स डेव्हलप होतात आणि एंड पॉइंट जो आहे ते सीड्स आर एनक्लोज्ड इनसाइड द फ्रूट. सो दीज आर द true or angiospermic plant. It consists of how many true organs, 6 true organs. One is a root, another one is the stem, third one is the leaf, fourth one is the flower, next one is the seed and last one is the fruits. All these are the true organ or parts of the angiospermic plant. म्हणून angiospermic plantच्या या मेन 6 ऑर्गनला बेसिकली आपण 2 पार्ट्स मध्ये डिवाइड करतात, ज्यापैकी रूट टू लीफ हा जो पार्ट्स आहे यांना म्हणतो आपण व्हेजिटेटिव्ह ऑर्गन. कोणते ऑर्गन म्हणतो आपण त्याला, व्हेजिटेटिव्ह ऑर्गन. अँड रिमेनिंग फ्लावर, सीड अँड फ्रूट these are also known as the reproductive. कोणते ऑर्गन म्हटलं आपण, reproductive organ. So these are the main parts of angiospermic plant. So angiospermic plant, it consists of how many true organs, 6 true organs. Out of these they are divided into the main 2 group. First one is the vegetative organ and second one is the reproductive organ. मग एंजिओस्पर्मिक प्लांट्स मध्ये व्हेजिटेटिव्ह ऑर्गन कोणते आहेत, तर व्हेजिटेटिव्ह ऑर्गन मध्ये फर्स्ट काय म्हटलं आपण, रूट इज अ व्हेजिटेटिव्ह ऑर्गन, स्टेम इज अ व्हेजिटेटिव्ह ऑर्गन अँड लीफ इज ऑल्सो नोन ॲज द व्हेजिटेटिव्ह ऑर्गन. याच्यानंतर आपण जेव्हा फ्लावर म्हटलं तर फ्लावर हा कोणत्या ग्रुपमध्ये येतो, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. रिप्रोडक्शनशी रिलेटेड आपण जर पहिला पार्ट पाहिला तर फ्लावर हा कोणता ऑर्गन आहे, रिप्रोडक्टिव्ह. आणि फ्लावर पासूनच डेव्हलपमेंट कोण होतं, फ्रूट. फ्लावरमुळेच कोण डेव्हलप होतात, सीड. म्हणून या 3 पार्ट्स मध्ये फ्लावर हा असा ऑर्गन आहे की जो डायरेक्टली कुणामध्ये इन्व्हॉल्व होतं, रिप्रोडक्शन्स मध्ये इन्व्हॉल्व होतं. आणि रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन ज्यामुळं कुणाला नाव दिलं आपण, फ्लावर. सो फ्लावर इज द पार्ट्स ऑफ angiospermic plant which belongs to the reproductive group which is involved in those reproduction. That reproduction is known as the sexual reproduction. क्वेश्चन असा विचारला जाईल तुम्हाला की सेक्शुअल रिप्रोडक्शन्स मध्ये इन्व्हॉल्व होणारा जो एंजिओस्पर्मिक प्लांट मधील पार्ट आहे तर त्या पार्टचं नाव काय, तर नाव लक्षात ठेवायचं, दॅट पार्ट इज नोन ॲज द फ्लावर. कोणता पार्ट आहे, फ्लावर. सो फ्लावर इज द वन ऑफ द पार्ट विच इज डायरेक्टली इन्व्हॉल्व इन दोज रिप्रोडक्शन. दॅट रिप्रोडक्शन इज नोन ॲज द सेक्शुअल रिप्रोडक्शन्स. टायटल पर्यंत आलो होतो आपण. कोणतं प्लांट्स म्हटलं आपण, फ्लावरिंग प्लांट. फ्लावरिंग प्लांटला कोणतं प्लांट्स म्हटलं, एंजिओस्पर्मिक प्लांट. एंजिओस्पर्मिक प्लांट्स मध्ये ट्रू ऑर्गन कोणते, नाव दीज आर द व्हेजिटेटिव्ह अँड रिप्रोडक्टिव्ह. त्यापैकी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन कोणता, फ्लावर, जो की डायरेक्टली कुणामध्ये इन्व्हॉल्व होतं, सेक्शुअल रिप्रोडक्शन. मग रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन मध्ये ऍक्च्युअल जेव्हा आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन स्टडी करणार आहेत तर यामध्ये पहिला आर्टिकल आपल्याला स्टार्ट करायचा आहे, दॅट इज नोन ॲज द फ्लावर.
फ्लावर हा कोणता ऑर्गन आहे मग? रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. कोणत्या रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होता? सेक्च्युअल रिप्रोडक्शन. पण आम्हाला याच्या आधी एक मीनिंग माहित असायला पाहिजे की व्हॉट इज मीन बाय रिप्रोडक्शन, व्हॉट इज बाय सेक्च्युअल रिप्रोडक्शन. तर फर्स्ट इथं लक्षात ठेवायचं आहे की रिप्रोडक्शन इज द मोस्ट एसेन्शियल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. मग ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम किंवा युनिसेल्युलर टू मल्टीसेल्युलर कुठलाही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असेल तर त्यातलं बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स आहे दे हॅव्हिंग द एबिलिटी टू रिप्रोड्यूस. कोणताही ऑर्गॅनिझम असेल तो स्वतःला काय करतोय? रिप्रोड्यूस करतोय टू मेंटेन द कंटिन्युटी ऑफ लाईफ जनरेशन टू जनरेशन. जी लाईफची कंटिन्युटी मेंटेन होतं ती लाईफची कंटिन्युटी मेंटेन करणारं जी इव्हेंट्स आहे, जी प्रोसेस आहे, त्याच प्रोसेसला मी काय म्हणतात? रिप्रोडक्शन्स. कोणताही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असेल तर त्याला एक स्पेसिफिक लाईफ स्पॅन असतो. लाईफ स्पॅन कुणाला म्हणतो आपण? दे हॅव्हिंग द टाइम पिरियड बिटवीन द बर्थ अँड डेथ. कोणताही लिव्हिंग ऑर्गॅनिझम, कोणताही सजीव पाहिला आपण तर त्याचं बर्थ आणि डेथ यांच्यामध्ये जो टाइम पिरियड असतो त्याला आपण लाईफ स्पॅन असं म्हणतात. आणि या लाईफ स्पॅन हा स्पेसिफिक ऑर्गॅनिझम मध्ये डिफरंट टाईपचा आहे. ह्युमन बिंगचा लाईफ स्पॅन वेगळा, एलिफंटचा लाईफ स्पॅन वेगळा आहे, कॉक्रोचचा लाईफ स्पॅन वेगळा आहे, फ्रॉग असेल, स्नेक असेल, वेगवेगळ्या ऑर्गॅनिझम मध्ये त्यांचा लाईफ स्पॅन हा वेगवेगळा आहे. पण 100% लिव्हिंग ऑर्गॅनिझमला बर्थ आणि डेथ आहे. म्हणजेच आफ्टर सम पिरियड इट बिकम्स डेथ. तो काय होतोय? किल होतं किंवा त्याची डेथ होते. त्याच्यानंतर त्याची लाईफ जर पुढे कंटिन्युटी होत असेल तर त्यांच्यापासून न्यू ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस होतो. दो सेम काइंड सारखं असतो. मग हा काय मेंटेन करायला? लाईफला कंटिन्युटी मेंटेन करायला. मग लाईफला कंटिन्युटी मेंटेन करणारी प्रोसेस कोणती आहे? रिप्रोडक्शन. कोणती प्रोसेस आहे? रिप्रोडक्शन. सो सिंपल डेफिनेशन, व्हॉट इज मीन बाय रिप्रोडक्शन? रिप्रोडक्शन मीन्स द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन in which the formation of offspring or formation of new individual from the pre-existing one, that is known as the reproduction. किंवा त्याला आपण इन अदर वर्ड्स मध्ये असं म्हणू शकतात, the ability of organism which produce the new individuals or offspring of the themselves are same to the themselves of most of the similar character. In short, त्याला असं म्हणा, the ability of organism which produce the new individual most of the similar character. आता जेव्हा न्यू ऑर्गॅनिझम तयार होईल त्याला एक तर शब्द वापरा, सेम काइंड. जर सपोज मँगो प्लांट आहे, मँगो प्लांटच्या सीड पासून आपण जर कल्टिवेशन केलं तर कोणतं प्लांट्स येणार? मँगोचं प्लांट्स येणार आहे. याला अदर वर्ड्स मध्ये काय म्हणतो आपण? द फॉर्मेशन ऑफ न्यू इंडिव्हिज्युअल फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग वन, दॅट इज कॉल्ड एज द रिप्रोडक्शन्स. किंवा द एबिलिटी ऑफ ऑर्गॅनिझम विच प्रोड्यूस द न्यू इंडिव्हिज्युअल ऑफ द सेम काइंड known as the reproduction, which is also known as the बायोजेनेसिस. रिप्रोडक्शनचं दुसरं नाव काय? बायोजेनेसिस. पण याच रिप्रोडक्शनला जर आम्ही डिव्हाइड केलं तर रिप्रोडक्शनच्या दोन टाइप्स आहेत. एकाला म्हटलं आपण एसेक्च्युअल रिप्रोडक्शन आणि दुसरं आहे सेक्च्युअल रिप्रोडक्शन. मग रिप्रोडक्शनच्या किती टाइप्स आहेत? दोन. त्यातल्या पहिल्या रिप्रोडक्शनला काय म्हटलं? एसेक्च्युअल रिप्रोडक्शन. दुसरा कोणता आहे? सेक्च्युअल रिप्रोडक्शन. आपल्याला कोणतं रिप्रोडक्शन स्टडी करायचं आहे? सेक्च्युअल. सेक्च्युअल रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होणारा कोणता पार्ट्स आहे? फ्लावर. म्हणून या ठिकाणी फर्स्ट डेफिनेशन आपण पाहण्याच्या आधी सेक्च्युअल रिप्रोडक्शन्स मध्ये इन्व्हॉल्व होणारा जो फ्लावरिंग प्लांट्स आहे त्यातला जो ऑर्गन आहे, ज्या ऑर्गनला काय म्हटलं आपण? फ्लावर. सो फ्लावर इज अ part of angiospermic plants which directly involve in those reproduction, that is known as the sexual reproduction. तर बेसिकली रिप्रोडक्शनच्या किती टाइप्स आहेत? दोन. पहिल्याचं नाव एसेक्च्युअल रिप्रोडक्शन, दुसऱ्याचं नाव सेक्च्युअल रिप्रोडक्शन. सेक्च्युअल रिप्रोडक्शन मध्ये फ्लावरिंग प्लांट्स मध्ये कोणता पार्ट इन्व्हॉल्व होता? फ्लावर. मग ज्यावेळेस आपण सेक्च्युअल रिप्रोडक्शन स्टडी करणार आहेत तर बेसिकली डेफिनेशन ऑफ सेक्च्युअल रिप्रोडक्शन अँड सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेक्च्युअल रिप्रोडक्शन आपल्याला माहित असायला पाहिजेत. पण फर्स्ट इंट्रोडक्शन लक्षात ठेवायचं आहे की सेक्च्युअल रिप्रोडक्शन इज द टाइप ऑफ रिप्रोडक्शन in which the formation and fusion of gametes is takes place. जो सेक्च्युअल रिप्रोडक्शन आहे या रिप्रोडक्शन्स मध्ये काय तयार होतात? फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. सो these gametes are formed, म्हणजे फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स अँड यांचं काय होतं? फ्युजन होतं. मग फ्युजन
ऑफ गॅमेट्स म्हणजेच जिथं ज्या प्रोसेसमध्ये गॅमेटचं फॉर्मेशन आणि फ्युजन होतं अशा रिप्रोडक्शनला काय म्हणणार तुम्ही? सेक्शुअल रिप्रोडक्शन. सिंपल डेफिनेशन, reproduction or the sexual reproduction is the type of reproduction in which the formation and fusion of gametes takes place, that is known as the sexual reproduction. Now this reproduction is also known as किंवा sexual reproduction is also known as the amphimixis. sexual reproduction ला दुसरं नाव काय आहे? amphimixis. amphimixis means एम्फी यांच्यातला जर आपण एक शब्द घेतला हा एम्फी, सो एम्फी इज ऑल्सो नोन एज द बोथ. एम्फी मीन्स क्या? बोथ. अँड मिक्सिस मीन्स मिक्सिंग. मिक्सिस मीन्स मिक्सिंग. आता पहा इथं बोथ शब्द ज्यावेळेस येतात त्यावेळेस या ठिकाणी एक ऑर्गन येतो ज्याला म्हणतो आपण मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आणि दुसऱ्याला म्हणतो आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, ज्यांच्यापासून फॉर्मेशन्स काय तयार होतात? मेल गॅमेट्स आणि फिमेल गॅमेट. म्हणजे जिथं दोन एकत्रित येतात म्हणून शब्द वापरला बोथ. अँड बोथ मीन्स एम्फी. सो व्हॉट इज द एम्फी? एम्फी मीन्स बोथ. बोथ मीन्स मेल अँड फिमेल. मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होऊन जे रिप्रोडक्शन होतं त्या रिप्रोडक्शनला कोणतं रिप्रोडक्शन म्हटलं? एम्फिमिक्सिस. मिक्सिस मीन्स मेल अँड फिमेल गॅमेटचं फ्युजन होतं, मिक्सिंग ऑफ जेनेटिकल कॅरेक्टर होतात, म्हणून सेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑल्सो नोन एज द एम्फिमिक्सिस. सो एम्फिमिक्सिस कुठं टर्म्स आला तर नाव लक्षात ठेवायचं. सेक्शुअल रिप्रोडक्शनचं दुसरं नाव काय आहे? एम्फिमिक्सिस. नाव सेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑल्सो नोन एज द सिनजेनेसिस. सेक्शुअल रिप्रोडक्शनलाच दुसरं नाव काय आहे? सिनजेनेसिस. So syngenesis means again the sin. Sin म्हणजे काय? Sin means both. Actual हा sin हा ग्रीक वर्ड्स आहे आणि ग्रीक वर्ड्स मध्ये sin या शब्दाचा अर्थ होतो टुगेदर. Sins means together. And genesis means परत ग्रीक वर्ड्स मध्ये जेनेसिस या शब्दाचा अर्थ होतो दॅट इज कॉल्ड एज द जेनेसिस मीन्स ओरिजिन. मग ओरिजिन दोन वेगळ्या ओरिजिन पासून जे ऑर्गॅनिझम एकत्रित येतात किंवा जे गॅमेट्स एकत्रित येतात, टुगेदर मीन्स दे गेट टुगेदर, एकत्रीकरण करणं कुणाचं? बोथ. बोथ मीन्स कोण? मेल अँड फिमेल. अँड दे हॅव्हिंग द डिफरंट ओरिजिन. म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, जे मेल आणि फिमेल गॅमेट तयार करतात, जे दोन वेगळ्या ओरिजिन मधून येतात आणि ज्यांना एकत्रीकरण केलं जातं, अशा वेळेस त्याला कोणता टर्म वापरला आपण? सिन मीन्स गेट टुगेदर, जेनेसिस मीन्स टू डिफरंट ओरिजिन. इट मीन्स दॅट द मेल अँड फिमेल गॅमेट they get together to form the reproduction, and that reproduction is known as the sexual reproduction. म्हणून sexual reproductionचं तिसरं नाव पहिलं भाग sexual reproduction is also known as the amphimixis. Amphi means both, mixing means mixis means mixing, male and female gametes mixing करून जे रिप्रोडक्शन होतं त्या रिप्रोडक्शनला काय म्हटलं आपण? amphimixis, which is also known as the syngenesis. याला दुसरं नाव काय दिलं आपण? सिनजेनेसिस. सिन मीन्स टुगेदर, टुगेदर एकत्रित करायचं आहे. तर जेनेसिस म्हणजे काय? ओरिजिन. दोन वेगळ्या ओरिजिन मधून, दोन रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन मधून दोन वेगळे गॅमेट्स एकत्रित येतात, अशा रिप्रोडक्शनला काय म्हणायचं मग? सेक्शुअल रिप्रोडक्शन. दॅट्स वाय दीज आर ऑल्सो नोन एज द सिनजेनेसिस, which is also known as the sexual reproduction, which is also known as the syngenesis सारखाच ज्याला आपण जर्मायनल रिप्रोडक्शन असं म्हणतात. जर्मायनल रिप्रोडक्शन. Sexual reproduction is also known as the germinal reproduction. Germinal reproductions का म्हणतात? The type of reproduction in which the specialized germ cell which is involved. That's why such type of reproduction is known as the germinal reproduction. Simple अर्थ लक्षात ठेवा. ज्या रिप्रोडक्शन मध्ये स्पेशलाइज्ड सेल असते आणि या स्पेशलाइज्ड सेललाच नाव दिलं जातं, दॅट इज कॉल्ड एज द जर्म सेल. आणि जर्म सेल ज्या रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होईल त्या रिप्रोडक्शनला काय म्हणायचं? जर्मायनल रिप्रोडक्शन. परत एकदा, सेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑल्सो नोन एज द एम्फिमिक्सिस. Sexual reproduction is also known as the syngenesis. Sexual reproduction is also known as the germinal reproductions, because the type of reproduction which involve the specialized cell, and that specialized cell is known as the germ cell. Hence, this type of reproduction is known as the germinal reproduction. Now, these are the synonyms of
द सेक्शुअल रिप्रोडक्शन. तर या ठिकाणी आपण व्हॉट इज मीन बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन किंवा डेफिनेशन ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन असं जर म्हटलं तर सिंपल वर्ड लक्षात ठेवा. सेक्शुअल रिप्रोडक्शन इज द टाइप ऑफ रिप्रोडक्शन इन विच द फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स अँड द फ्युजन ऑफ गॅमेट्स, फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गॅमेट्स इज टेक्स प्लेस. सच टाइप ऑफ रिप्रोडक्शन इज नोन एज द सेक्शुअल रिप्रोडक्शन. ज्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होणारा फ्लावरिंग प्लांट्स मधील कोणता ऑर्गन असतो? फ्लावर. ज्यांच्यामध्ये पुढे आपण स्टडी करणार आहेत एक मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असतात आणि त्यांच्यापासून मेल आणि फिमेल गॅमेटचं फॉर्मेशन होतं आणि ज्यांचं फ्युजन म्हणजे रिप्रोडक्शन होईल त्या रिप्रोडक्शन म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन. मग सेक्शुअल रिप्रोडक्शनचं दुसरं नाव एम्फिमिक्सिस, तिसरं नाव सिंजेनेसिस, चौथं नाव जर्माइनल रिप्रोडक्शन. ऑल दीज आर द सिनोनिम्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. याच्यानंतर पहा सम बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स बिलॉंग्स टू द सेक्शुअल रिप्रोडक्शन. जर आपण एसेक्शुअल आणि सेक्शुअल रिप्रोडक्शनचं कंपॅरिझन केलं तर पहिल्यांदा लक्षात ठेवायचं की सेक्शुअल रिप्रोडक्शन जनरली हे बाय पॅरेंटल असतं. सेक्शुअल रिप्रोडक्शन हे जनरली काय असतं? बाय पॅरेंटल. पहा युनिपॅरेंटल आणि बाय पॅरेंटल. एसेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये ओनली वन पॅरेंट्स इन्व्हॉल्व होतो म्हणून त्याला युनिपॅरेंटल रिप्रोडक्शन्स म्हणतात. पण सेक्शुअल रिप्रोडक्शन्स हे जनरली बाय पॅरेंटल असतात. म्हणजेच इन सम ऑर्गॅनिझम बोथ मेल अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आर प्रेझेंट, दॅट इज कॉल्ड एज युनिपॅरेंटल. पण जनरली मेल पॅरेंट्स आणि फिमेल पॅरेंट्स हे डिफरंट असतात. म्हणून या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शनला जनरली काय म्हणतो आपण? बाय पॅरेंटल. बोथ पॅरेंट्स आर इन्व्हॉल्व. ह्युमनचा विचार केला तर मेल पॅरेंट वेगळा असतो, फिमेल पॅरेंट वेगळा आहे. दोन पॅरेंट्स पासून रिप्रोडक्शन झालं, काय म्हणतो आपण त्याला? बाय पॅरेंटल. सो जनरली सेक्शुअल रिप्रोडक्शन्स मध्ये बोथ पॅरेंट्स हे कसे असतात? मेल आणि फिमेल डिफरंट असतात. अशा वेळेस त्यांना काय म्हणतो आपण? बाय पॅरेंटल. पण काही ऑर्गॅनिझम मध्ये बोथ मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह प्रेझेंट असतात त्यावेळेस ती युनिपॅरेंटल कंडिशन झालं. तर जनरली ज्यावेळेस आपण बेसिक कॅरेक्टर्सवर येतात तर हे सेक्शुअल रिप्रोडक्शन हे युनिपॅरेंटल असतं आणि बाय जो सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे तो बाय पॅरेंटल और इन सम केस युनिपॅरेंटल. पण जनरली केस कोणती असते? बाय पॅरेंटल. नाव सेक्शुअल रिप्रोडक्शन इज अ स्लो प्रोसेस ॲज कम्पेअर टू द कुणाच्या ए सेक्शुअल रिप्रोडक्शनचा जर कंपॅरिझन केलं तर या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शन ही स्लो प्रोसेस असते. इट रिक्वायर्ड द मोर टाइम पिरियड. म्हणजे त्याला फास्ट प्रोसेस म्हणणार की स्लो प्रोसेस म्हणणार? स्लो प्रोसेस मीन्स the asexual reproduction takes place within the short time period and it produces the number of individual, that is called as the rapid method म्हणतो आपण त्याला, suddenly fast method म्हणतात. पण सेक्शुअल रिप्रोडक्शन जर कंपॅरिझन केलं तर सेक्शुअल रिप्रोडक्शन ही कशी आहे? स्लो प्रोसेस. इट रिक्वायर्ड द मोर time period. That's why these are also known as the biparental, these are also known as the slow process. Now this is sexual reproduction which involves सेक्शुअल रिप्रोडक्शन जिथं आहे तिथं 100% कोणती प्रोसेस होते? मियोसिस अँड मायटोसिस. परत एकदा लक्षात ठेवा, एसेक्शुअल रिप्रोडक्शन असेल तर त्यांच्यामध्ये फक्त मायटोसिस होतं. पण जर का सेक्शुअल रिप्रोडक्शन असेल तर सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये 100% इथं काय होतं? मियोसिस अँड मायटोसिस दोन्ही प्रोसेस होतात. आता इथं प्रश्न पडतात मायटोसिस कशाला म्हणायचं, मियोसिस कशाला म्हणायचं? तर सेल डिव्हिजन मध्ये जेव्हा सेल डिव्हाइड्स होत असतात त्यावेळेस त्या दोन मेथड होतात. काही मध्ये मायटोसिस होतं, काही मध्ये मियोसिस होतं आणि काही सेल्स मध्ये मायटोस आणि मियोसिस होतं. इट इज द टाइप ऑफ सेल डिव्हिजन. मग इथं प्रश्न परत आला मियोसिस आणि मायटोसिस दोन्ही झालं तर कोणतं रिप्रोडक्शन? सेक्शुअल रिप्रोडक्शन. पण ओनली जर मायटोसिस असेल तर कोणतं रिप्रोडक्शन असतं? एसेक्शुअल. तर दोन कॅरेक्टर लक्षात ठेवा. मियोसिस होतं तेव्हा इथे कोणती प्रोसेस होते? फॉर्मेशन ऑफ गॅमेट. मग मियोसिस टेक्स प्लेस ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ गॅमेट. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जेव्हा गॅमेट्स तयार होतात तेव्हा कोणती प्रोसेस होत असते? मियोसिस होत असते. आणि जेव्हा ग्रोथ होत असते त्यावेळेस कोणती प्रोसेस होत असते? तर मायटोसिस होत असतं. मग ग्रोथ होते तेव्हा कोणती प्रोसेस आहे? मायटोसिस. आणि जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होतात तेव्हा काय होतं? मियोसिस. नाव दीज आर द अनदर वन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. मग सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पहिलं डेफिनेशन, फॉर्मेशन कुणाचं होतं? गॅमेट. फ्युजन कुणाचं होतं? गॅमेट. मग फॉर्मेशन होण्यासाठी कोणती प्रोसेस आहे? मियोसिस. मियोसिस होतं त्यावेळेस काय फॉर्मेशन होतात? गॅमेटचं. मग गॅमेट फॉर्मेशन होतात त्यावेळेस त्या गॅमेटचं परत काय होतं? फ्युजन होतं. म्हणजेच मियोसिस मध्ये जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होतात
तेव्हा हे जे गॅमेट्स असतात ते गॅमेट्स हे हॅप्लॉइड असतात. कसे असतात ते हॅप्लॉइड, आणि हॅप्लॉइड असतील तर त्यांना आपण काय म्हणतात युनिसेल्युलर और हॅप्लॉइड गॅमेट्स आर फॉर्मड ड्युरिंग द मिओसिस. मग ज्यावेळेस हॅप्लॉइड सेल तयार होतात त्यावेळेस त्यांचं फ्युजन, मग मेल गॅमेट्स हॅप्लॉइड, फिमेल गॅमेट्स हॅप्लॉइड, आणि दोन हॅप्लॉइड सेलचं फ्युजन होतं त्यावेळेस परत एक प्रोसेस होते, दॅट इज नोन एज द करेक्ट फर्टिलायझेशन. म्हणजेच गॅमेटचं फ्युजन होतं त्यावेळेस कोणती प्रोसेस होते फर्टिलायझेशन. तर फर्टिलायझेशन प्रोसेस जेव्हा होतं दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अनदर सेक्शुअल रिप्रोडक्शन. व सेक्शुअल रिप्रोडक्शनचं पहिलं कॅरेक्टर बायपॅरेंटल कंडिशन असते, स्लो प्रोसेस आहे ज्यांच्यामध्ये मिओसिस आणि काय होतं मायटोसिस. मिओसिस जेव्हा होईल तेव्हा काय होतं फॉर्मेशन ऑफ गॅमेट, मायटोसिस होतं तेव्हा काय होतं ग्रोथ होते. मिओसिसला ज्यावेळेस गॅमेट तयार होतात त्यावेळेस ते गॅमेट्स कसे असतात हॅप्लॉइड आणि युनिसेल्युलर. मग दोन हॅप्लॉइड मेल गॅमेट्स ज्यावेळेस फ्युजन होतं त्यावेळेस प्रोसेस कोणते होते फर्टिलायझेशन. आणि फर्टिलायझेशनच्या नंतर जो फॉर्मेशन होतो त्या फॉर्मेशन होणाऱ्या पार्टला काय म्हणतो आपण झायगोट. आणि या झायगोट पासून जो डेव्हलप होतो यांना म्हणतो आपण एम्ब्रिओ. आणि एम्ब्रिओ पासून परत डेव्हलपमेंट होतं तो कोण होतो न्यू इंडिव्हिज्युअल. तर अशा रिप्रोडक्शन्सला कोणतं रिप्रोडक्शन्स म्हणायचं सेक्शुअल रिप्रोडक्शन. इन ब्रीफ यातला कोणता पार्ट लक्षात ठेवायचा आहे पहा. Sexual reproduction is the type of reproduction in which the formation and fusion of gametes takes place. Such type of reproduction is known as the sexual reproduction. Sexual reproduction कुणामधलं स्टडी करायचं आहे फ्लावरिंग प्लांट. फ्लावरिंग प्लांट्स मध्ये ऍक्च्युअल ट्रू ऑर्गन किती आहेत 6. त्यातला सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होणारा ऑर्गन कोणता फ्लावर. सो फ्लावर इज अ reproductive organ which is directly involved during the sexual reproduction. मग या sexual reproduction चं other names synonyms काय तर sexual reproduction is also known as the amphimixis which is also known as the syngenesis which is also known as the germinal reproduction. म्हणजे these are the synonyms of the sexual reproduction. Basic characteristics of sexual reproduction. Generally sexual reproduction हे कसे असतात बायपॅरेंटल. ही कोणती प्रोसेस आहे स्लो प्रोसेस आहे. यांच्यात कोणकोणत्या टाईपचं डिव्हिजन होतं मिओस आणि मायटोसिस. जेव्हा मिओसिस होईल त्यावेळेस कशाचं फॉर्मेशन होतं गॅमेटचं. जेव्हा मायटोसिस होतं तेव्हा कोणती प्रोसेस आहे ग्रोथ फेज आहे. मग फॉर्मेशन ऑफ गॅमेट झालं तर गॅमेट्स हे कसे असतात हॅप्लॉइड आणि युनिसेल्युलर. आणि ज्यावेळेस ते दोन हॅप्लॉइड सेल एकत्रित येतात फ्युजन करतात त्यावेळेस कोणती प्रोसेस असते फर्टिलायझेशन. म्हणून फर्टिलायझेशन इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. आणि या फर्टिलायझेशन मध्ये जो झायगोट तयार होतं त्या झायगोटचा एम्ब्रिओ तयार होतो. एम्ब्रिओ सीडच्या मध्ये आहे आणि सीड जर्मिनेट केल्यानंतर परत तयार होतं रूट सिस्टीम शूट सिस्टीम. आणि शूट सिस्टीम मध्ये ऑर्गन डेव्हलप होतो त्या ऑर्गनला काय म्हणतो आपण फ्लावर. म्हणून इथून पुढचा जो ऑर्गन स्टार्ट होतात त्या पार्टला काय म्हणतो आपण फ्लावर. आणि इथं पहिला पार्ट आपल्याला या टॉपिकचा स्टार्ट होता. तर इंट्रोडक्शन्स मध्ये परत तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याच्यात ऍक्च्युअल सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला 3 इव्हेंट स्टडी करायचे. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये या टॉपिक मध्ये आपल्याला मेन 3 आर्टिकल स्टडी करायचे आहेत ज्यांना म्हटलं आपण इव्हेंट्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. पहा यांच्यामध्ये येणाऱ्या ज्या इव्हेंट्स आहेत त्या इव्हेंट्स बेसिकली डिव्हाइड आपण 3 पार्ट्स मध्ये करतात. एकाला म्हणतो आपण प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. फर्स्ट इव्हेंट्स कोणते आहेत प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. दुसरा इव्हेंट्स आहे ज्याला म्हणतो आपण डबल फर्टिलायझेशन. आणि थर्ड इव्हेंट आहे ज्याला म्हणतो आपण पोस्ट फर्टिलायझेशन events. So how many events takes place during the sexual reproduction? Basically 3 events. First one is the pre-fertilization events. Second one is known as the double fertilization and third one is known as the post-fertilization events. Events in other words that is called as the processes. म्हणजे अशा काही प्रोसेस आहेत अशा काही इव्हेंट्स आहेत अशा काही सिक्वेन्शियल इव्हेंट्स ज्या फर्टिलायझेशनच्या आधी होतात आणि काही फर्टिलायझेशनच्या नंतर होतात. याच्यानुसार आपण त्याला 3 पार्ट्समध्ये डिवाइड केलं. दोज इव्हेंट्स और द प्रोसेसेस विच इज टेक्स प्लेस बिफोर द फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशनच्या आधी होणाऱ्या प्रोसेसला इव्हेंट्सला काय म्हणतो आपण
pre-fertilization events. Now, whenever the fusion of gametes takes place, that process is known as the fertilization. But after fertilization, some events takes place, that is known as the post-fertilization events. पण सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये बेसिकली किती इव्हेंट्स आहेत? 3. पहिल्याचं नाव काय दिलं? प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. कुणाला म्हणायचं? Those events which takes place before the fertilization. Such type of events is known as the pre-fertilization events. मग अशा इव्हेंट्स कोणत्या आहेत? तर इथं आपल्याला पहिला पार्ट स्टडी करायचा आहे, ज्या पार्टला म्हणतो आपण दॅट इज नोन एज द स्ट्रक्चर ऑफ स्टेमेन. कोणता पार्ट म्हटला आपण? स्ट्रक्चर ऑफ स्टेमेन. स्टेमेन मीन्स द इंडिव्हिज्युअल मेंबर ऑफ एंड्रोशियम, अँड एंड्रोशियम इज द थर्ड फ्लोरल बॉल ऑफ फ्लावर, जो आपण फ्लावर मध्ये डिटेल मध्ये पाहणार आहे. आज फक्त इंट्रोडक्शन्स मध्ये या टॉपिक मध्ये काय आपल्याला स्टडी करायचं आहे हे समजून घ्यायचं आहे. तर परत एकदा प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स मध्ये कोणाचं स्ट्रक्चर पाहायचं आहे मला? स्टेमेन. मग स्टेमेन पासून जे प्रोडक्शन्स होणारा पार्ट्स आहे तो आम्हाला पाहायचा आहे, दॅट इज नोन एज द स्ट्रक्चर ऑफ एंथर. Structure of anther, then pollen grain, and then formation of male gametophyte, किंवा त्याला आपण डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट्स हा आपण स्टडी करणार आहे. सेम याच मध्ये आपल्याला पाहायचं आहे की स्ट्रक्चर ऑफ स्टेमन नुसार या ठिकाणी आपल्याला structure of pistil, or which is also known as the carpel. Female reproductive organ ला काय म्हणतो आपण? कार्पेल. यांच्यानुसार इथे आपण पाहणार आहे स्ट्रक्चर ऑफ कार्पेल मध्ये येणारा पार्ट ओव्ह्यूल, स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल. त्यानंतर इथं डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. इन शॉर्ट इथे आम्हाला एक प्रोसेस स्टडी करायची आहे की मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, आणि दुसरं फॉर्मेशन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट. हे जे टोटल पार्ट्स आहेत तो प्री कुणाचा असतो? फर्टिलायझेशन. म्हणजे इन शॉर्ट प्री फर्टिलायझेशन मध्ये मेल गॅमेट्स, फिमेल गॅमेट्स अँड पॉलिनेशन, ह्या 3 इव्हेंट्स आम्हाला स्टडी करायच्या आहेत. तर लास्ट इव्हेंट्स कोणते आहे यांच्यामध्ये? पॉलिनेशन. आज हे पार्ट फक्त नाव लक्षात ठेवा. Pollination is the events takes place before the fertilization. So all these are the events takes place during the pre-fertilization. तर pre-fertilization मध्ये येणाऱ्या इव्हेंट, स्ट्रक्चर ऑफ स्टेमन, स्ट्रक्चर ऑफ एंथर, ॲक्च्युअली कुणाचे पार्ट्स आहेत? तर फ्लावरमध्ये इन्व्हॉल्व होणारे जे एंड्रोशियम आणि गायनोशियम आहेत यांचे हे पार्ट्स आहेत. आणि त्यानंतर आपण इथं प्रोसेस स्टडी करणार आहेत पॉलिनेशन. त्यामुळे या प्रोसेस सर्व कुणामध्ये येतात? प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्समध्ये. याच्यानंतर जेव्हा यांच्यामध्ये आपण गॅमेटचं फॉर्मेशन्स करतात त्यावेळेस या गॅमेटचं फ्युजन होतं, आणि फ्युजन होणाऱ्या प्रोसेसला काय म्हटलं इथं? फर्टिलायझेशन. पण एक वर्ड इथं परत ॲड केला. कोणतं फर्टिलायझेशन आहे? डबल फर्टिलायझेशन. तर पुन्हा वाक्य अंडरलाईन करून ठेवायचं, डबल फर्टिलायझेशन इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ एंजिओस्पर्मिक प्लांट. सर्व प्लांट्समध्ये फर्टिलायझेशन आहे, पण ॲक्च्युअल ज्यावेळेस आपण एंजिओस्पर्मिक प्लांट किंवा फ्लावरिंग प्लांट म्हटलं तर फ्लावरिंग प्लांट्समध्ये कोणत्या टाईपचं फर्टिलायझेशन असतं? डबल फर्टिलायझेशन. पुढे प्रोसेसमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत. पण डबल फर्टिलायझेशनमध्ये आम्हाला 2 इव्हेंट स्टडी करायच्या. एकाला म्हणतो आपण सिनगॅमी. काय म्हणतो आपण? सिनगॅमी. आणि दुसरी प्रोसेस आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचं आहे, दॅट इज नोन एज द ट्रिपल फ्युजन. सो सिनगॅमी ही फर्स्ट इव्हेंट्स आहे आणि ट्रिपल फ्युजन ही सेकंड इव्हेंट्स आहे, जो आपण पुन्हामध्ये स्टडी करणार आहे डबल फर्टिलायझेशन. तर फर्स्ट इव्हेंट्स कोणत्या? प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स, एवढंच नाव लक्षात ठेवा. सेकंड काय पाहायचं आपल्याला? डबल फर्टिलायझेशन. आणि थर्ड आहे ज्याला म्हणतो आपण पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स. आणि पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्समध्ये फर्स्ट इव्हेंट्स आहे डेव्हलपमेंट ऑफ. कुणाची डेव्हलपमेंट पाहायचं आहे? पहा, डेव्हलपमेंट ऑफ. कोण डेव्हलप होतं इथं? एंडोस्पर्म. दुसरा आहे डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. त्यानंतर पाहायचं आपण फॉर्मेशन ऑफ सीड अँड फॉर्मेशन ऑफ फ्रूट, किंवा स्ट्रक्चर ऑफ सीड अँड स्ट्रक्चर ऑफ फ्रूट. हे सर्व पार्ट्स आपल्याला पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्समध्ये पाहायचं आहे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात आला पाहिजे, जेव्हा आपण सीड स्ट्रक्चर स्टडी करताय तर इव्हेंट्स कोणते आहेत?
पोस्ट फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशनच्या नंतर काय तयार होतं? सीड तयार होतं, फ्रूट तयार होतं, एम्ब्रिओ तयार होतो किंवा एंडोस्पर्म तयार होतं. फर्टिलायझेशनच्या वेळेस काय तयार होतं? तर इथे फर्टिलायझेशनमध्ये सिन गॅमेमध्ये जो तयार होतो या पार्टला म्हणतो आपण झायगोट, आणि ट्रिपल फ्युजनमध्ये जे तयार होतं त्याला म्हणतो आपण प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. तर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे डबल फर्टिलायझेशन. तुम्हाला फक्त एवढंच नाव लक्षात ठेवायचं आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व्ह होणारा पार्ट कोणता? फ्लावर. कोणता पार्ट्स आहे? फ्लावर. आणि जेव्हा सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं त्यावेळेस किती इव्हेंट्स होतात? 3. पहिले इव्हेंट्स कोणता? प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स, म्हणजेच कोणत्या? दोज इव्हेंट्स टेक्स प्लेस बिफोर द फर्टिलायझेशन. दुसरी इव्हेंट्स कोणते आहेत? डबल फर्टिलायझेशन, ज्यांच्यामध्ये बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स कुणाचं? एंजिओस्पर्मिक प्लांट. आणि तिसरी इव्हेंट्स पाहिजे आपल्याला पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स. आणि या सर्व पार्टला जर डिटेल स्टडी करायचं असेल त्यासाठी आपल्याला फर्स्ट ऑर्गन स्टडी करावं लागतं, दॅट इज नोन ॲज द फ्लावर. कोणता पार्ट स्टडी करावं लागतं? फ्लावर. जेव्हा फ्लावर आपल्याला क्लिअर लक्षात येईल त्यास या टॉपिकमधले टोटल पार्ट्स हे लक्षात यायला लागतात. म्हणून या सर्व प्रोसेस जर स्टडी करायचे असेल तर आम्हाला बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स हे कुणाचे माहीत असायला पाहिजेत? फ्लावरचे. म्हणून आपण पहिलं आर्टिकल जे फ्लावर आहे तो आर्टिकल आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये स्टार्ट करणार आहेत. आज आपण जो डिस्कस केलेला पार्ट्स आहे तो ओनली इंट्रोडक्शन आहे. याच्यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये ॲक्च्युअल आपला फर्स्ट पार्ट स्टार्ट होईल, ज्या पार्टचं नाव काय आहे? फ्लावर.